नमस्कार, मी रूपा नाबर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे रुचकर मेजवानीमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक विंटर स्पेशल किंवा हिवाळ्यातली भाजी, जी अशी खूप भाज्यांमध्ये कॉम्बिनेशन केलेली आहे. तर बघूया कशी केली जाते सब्जी रंगारंग. तर आपण आता वेळ न घालवता सुरुवात करूया. तर तेल घालूया. 2 चमचे तेल गरम झालंय. ह्याच्यात जाईल 1 चमचा जिरं, 1 चमचा हळद आणि 1 अर्धा चमचा हिंग. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कापलेली चवळीची पालेभाजी, कापलेलं अळू. आपण आता घालणार आहोत हे कणस. त्याचे मी असे छोटे तुकडे केले. पाणी 1 अर्धा वाटी आणि मग झाकून 5 ते 8 मिनटं त्याला शिजवूया. तुम्ही पाहिलं असाल काय, आपण पालेभाज्या आधी टाकले आणि कणस आधी टाकलं, कारण त्याला वेळ लागतो जरा शिजायला. आता आपण बघूया आपली कणसं आणि पालेभाज्या शिजल्या आहेत का. हो, तुम्ही बघू शकता काय ते एकत्र आलंय. आता आपण घालू शकतो नेक्स्ट बॅच. हे बटाटे आहेत छोटे 5-6, मुंडली आहे किंवा अरबी, कॉलीफ्लॉवर आहे आणि हे कोनफळ आहे. तुम्ही बघू शकता आताच त्याला किती छान रंग आलाय. आणि आपल्याला ही भाजी फार मॅशी किंवा एकदम बुळबुळीत शिजून नाही करायची आहे. ह्याच्यात थोडं परत पाणी जाईल. परत आपण त्यांना 5 मिनटं झाकून वाफेवरती शिजवूया. जोपर्यंत ही भाजी शिजते, आपण एक चटणीसारखा मसाला अगदी सोपा वाटून घेऊया. वाटण्यासाठी घेणार आहे मूठभर कोथिंबीर, 1 वाटी खवलेला ताजा नारळ आणि 8-10 हिरव्या मिरच्या. मिरच्या मी 2 टाईपच्या घेतल्या आहेत, थोड्या तिखट आणि थोड्या कमी तिखट. आणि त्याच्यात थोडंसं पाणी. हा मसाला आपण आता वाटलाय तो असा दरदरीतच वाटायचा, फार पेस्टी नाही करायचा आहे. तो आपण बाजूला ठेवूया आणि आपण उरलेल्या भाज्या ह्याच्यात घालूया. मी 1 रताळं घेतलंय, 1 छोटं गाजर, 1 वांग आहे. हे तुम्हाला कळेल काय मी पाण्यात घातलंय. तसंच एक केळं सुद्धा पाण्यात घातलंय कच्चं, ते असं काळं पडतं. आता शेंगा भाजी आहे. 50 ग्रॅम पापडी, 50 ग्रॅम वाटाणे सोललेले, चवळीसुद्धा 50 ग्रॅम आणि गवार फरसबी 50 ग्रॅम. ही चांगली मिक्स करून घेऊया. परत त्याच्यात थोडं पाणी, अर्धा वाटी. आपण ही भाजी आता मिक्स करून घेऊया. ही भाजी खूप सुंदर दिसते, रेनबोसारखी दिसते, पिवळं, लाल, कोनफळाचा पर्पल. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात हिवाळ्याच्या दुसऱ्या भाज्या असा घालू शकता. भेंडी घालू शकता, तुरीचे दाणे किंवा वालाचे दाणे घालू शकता. तुम्हाला आवडीच्या भाज्या घालू शकता, मुलांना न आवडीच्या भाज्या घालू शकता. तर आपण ही झाकूया आणि आणखीन 5 मिनटं शिजवूया. आता 5 मिनटं झाली आहेत. आपण बघूया भाजी कितपत शिजली आहे. भाजी शिजली आहे, मिळून आली आहे. आता त्याच्यात आपण घालूया आपण वाटलेला मसाला. थोडं मिक्सरमध्ये आपण पाणी घालूया आणि ते उरलेला मसाला आहे तो मिक्स करून ह्याच्यात घालूया. आपण घालूया मीठ, चवीसाठी थोडी साखर. मी इथे घालतेय लिंबू. मी याच्यात कोनफळ, अळू आणि अरबी घातली आहे आणि ती खासते. त्याचा खाजरेपणा कमी करण्यासाठी मी ह्याच्यात लिंबाचा रस घातलाय. माझं कारण लिंबाचा रस घालण्याचं आहे कारण मला त्याच्यात रंग सगळे मेंटेन करायचे आहेत. पण तुमच्या घरी तुम्ही हवं असेल तर चिंचेचा कोळ किंवा आमसुलं घालू शकता. माझी भाजी झाली आहे. आपण आता ही भाजी सर्व करूया. मी त्याच्यावरती थोडं गार्निश म्हणून ओलं खोबरं पेरते आणि थोडी कोथिंबीर. ही रंगबिरंगी भाजी सब्जी रंगारंग रेडी आहे. ही तुम्ही नुसती खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. ही सोपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर करून पहा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.